नमस्कार, स्वागत आहे आपलं फेमस मालवणी कट्टा या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण अगदी सोप्या पद्धतीने जाळीदार घावणे आणि चटणी कशी बनवायची हे पाहूया। हे पहा, खूप छान तयार झालं आहे। जाळी बघा घावण्यांना मस्त आलेली आहे। चला मग त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहून घेऊया। घावणे बनवण्यासाठी आपण इथे जुना तांदूळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून 3 तास भिजवून घेतलेला आहे। हे पहा, छान भिजलेला आहे। आता आपण ह्याला मिक्सरला बारीक करून घेऊया। त्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे। त्यामध्ये आपण तांदूळ घालून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी झटपट तयार होते। आता आपण ह्यामध्ये थोडं पाणी घालूया। पाणी आपल्याला जास्त नाही घालायचं आहे, लागेल त्या पद्धतीने घालायचं आहे। आणि ह्याला आता फिरवून घेऊया एकदम बारीक। एकदम आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे मिश्रण। हे पहा, असं आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे। हे पहा, एकदम बारीक आपण वाटून घेतलेलं आहे। आता हे एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया। हे पहा, इथे आपण एक भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये बारीक करून घेतलेलं मिश्रण घालून घेऊया। या पद्धतीने आपण सर्व भिजवलेले तांदूळ बारीक वाटून घेऊया। हे पहा, सर्व मिश्रण आपण बारीक करून घेतलेलं आहे। आता हे जे थोडंसं राहिलं त्यामध्ये थोडं पाणी घालूया आणि धुवून घेऊया। फिरवून घेऊया। हे थोडं घट्ट वाटतंय, आपण ह्यामध्ये पाणी घालूया अर्धा ग्लास आणि छान याला मिक्स करून घेऊया। हे पहा, एवढं पातळ आपल्याला घ्यायचं आहे मिश्रण, ह्याच्याने घावणे छान होतात। आता ह्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। इथे मीठ घेतलंय ते घालूया आणि छान याला एकजीव करून घेऊया। छान आपलं घावण्याचं मिश्रण तयार झालेलं आहे। आता आपण घावणे बनवायला सुरुवात करूया। घावणे बनवण्यासाठी आपला पॅन छान गरम झाला आहे। आपण त्याला थोडं तेल लावून घेऊया। आणि प्रत्येक वेळेला घावण टाकताना आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, या पद्धतीने अगदी छान तयार होतात। या पद्धतीने तुम्ही घावणे बनवून पहा। 2 मिनिटांसाठी आपल्याला झाकण घालायचं आहे। झाकण काढूया। हे पहा, साईडनं घावणं बघा वर येतोय। असं वर आलं की आपण ह्याला फिरवून घेऊया। मस्त जाळी आलेली आहे आपल्या घावण्याला। अशा जाळीदार भांड्यावरती आपल्याला घावणं काढून घ्यायचं आहे। आता पुन्हा आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे। आणि प्रत्येक वेळेला घावण टाकताना आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। हे पहा, या पद्धतीने
इथे पहा सर्व घावणे आपले बनून तयार झालेले आहे। जाळी बघा खूप छान आलेली आहे, अगदी मस्त नरम झालेले आहे। हे पहा आता आपण चटणी बनवून घेऊया। चटणी बनवण्यासाठी आपण इथे ओल्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आहे। हे पहा बारीक असे। इथे कढीपत्ता घेतला आहे, 2-3 लसणीच्या पाकळ्या सोलून बारीक करून घेतलेला आहे। आल्याचा तुकडा बारीक करून घेतला आहे। इथे आपण 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात, एक तिखटवाली आणि एक कमी तिखटवाली। इथे आपण 1 मूठ कोथिंबीर घेतलेली आहे। तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब करा आणि तसेच बाजूला येणारा बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओची लिंक तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल। आणि हा रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा। चला मग आता सुरुवात करूया। आता सर्वात आधी हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊया। इथे मिक्सरचा भांडा घेतला आहे, त्यामध्ये आपण हे सर्व जिन्नस घालून घेऊया। अगदी सोपी रेसिपी आहे आणि चवीला खूप छान लागते। या पद्धतीने तुम्ही घावणे चटणी बनवून पहा। चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया। इथे अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, ते घालूया। कोथिंबीर घालूया। थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, 2-3 चमचे, आणि छान याला वाटून घेऊया बारीक। हे पहा छान आपण वाटून घेतलेलं आहे। हे पहा एकदम बारीक। आता हे एका भांड्यात काढून घेऊया। हे पहा बारीक करून घेतलेली चटणी आपण भांड्यात काढून घेतलेली आहे। आता आपण याला तडका देऊया। तडका पॅन पहा छान गरम झाला आहे, त्यामध्ये 1 छोटा चमचा तेल ओतून घेऊया। तेल आपल्याला थोडं गरम करून घ्यायचं आहे। हे पहा छान तेल गरम झालेलं आहे। आता त्यामध्ये आपण बारीक मोहरी घालूया, अर्धा चमचा। मोहरी पहा छान फुलत आले, त्यामध्ये बारीक करून घेतलेला कढीपत्ता घालूया। गॅस बंद करूया। छान आपला तडका तयार झाला आहे। आता आपण चटणीमध्ये घालून घेऊया। चटणीमध्ये आपल्याला तडका घालून घ्यायचा आहे। छान मिक्स करून घेऊया। अगदी सोप्या पद्धतीने आपली चटणी तयार झालेली आहे। हे पहा मस्त। आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या फेमस मालवणी कट्टाला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।